So as we saw in the last topic, the evidences of evolution, की last chapter मध्ये आपण बघितले किंवा सॉरी लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितलेला the evolution evidence त्याचे बघितलेले evolutionचे evidences. So there were like 6 evidences and we saw all of them. Now in this part we are going to study the Darwin's theory of natural selection. Darwin's theory of natural selection आपण बघणार आहोत. So Darwin ने बऱ्याच theories proposed केलेल्या and one of it which was natural selection. सो त्यांनी काय सांगितलं की त्यांनी बरेच स्पीशीज जे आहेत इन्युमरेबल स्पीशीज त्यांनी कलेक्ट केले अँड ही सॉ दी चेंजेस इन देम अँड डिपेंडिंग अपॉन देअर ऑब्झर्वेशन्स त्यांचे स्पेसिमेन्स जे त्यांनी घेतलेले किंवा त्यांचे जे एक्सपेरिमेंट करण्यासाठी जे ऑब्झर्व करण्यासाठी ज्या गोष्टी उचललेल्या आहेत ओके त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की नॅचरल सिलेक्शन किंवा ओरिजिन ऑफ स्पीशीज म्हणून त्यांनी एक बुक लिहिली त्याच्यावरती बेस्ड अँड त्यांनी एक थिअरी लिहिली दी सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. So this theory, it says that according to Charles Darwin, it is said that any plant or animal or any of the organism, it evolves or it makes it changes according to the changing environment. तो environment जसं जसं change होतं त्याच्या accordingly ते त्याच्यामध्ये changes होतात. मग जे animals त्याच्या accordingly changes करू शकतात आणि त्याला फेस करू शकतात त्या चेंजेसना जे फेस करू शकतात तेच सर्वाइव्ह करू शकतात आणि बाकीचे ॲनिमल्स सर्वाइव्ह करू शकत नाही. दॅट्स व्हॉट द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट सेज की जे ॲनिमल्स सर्वाइव्ह करतात म्हणजे काय कशा प्रकारे सर्वाइव्ह करतील ते मे सर्वाइव्ह दी कॅलॅमिटीज दी जॉग्राफिकल चेंजेस ओके ह्या सर्व गोष्टींना जेव्हा ते सर्वाइव्ह करतील त्यावेळेला कुठेतरी जाऊन ते पुढे जाऊन काय होणार सर्वाइव्ह करणार किंवा ते पुढे जाऊन जगणार. Okay, but the ones who are not able to make these changes, who are not able to fit with that environment, those organisms or those species of the animals and plants will get perish किंवा ते पूर्ण नष्ट होऊन जातील. Okay, that's what he said. Darwin's theory of natural theory, this Darwin's theory of natural selection said. So what he said was the living organisms they reproduce prolifically. That is, त्यांचं रिप्रोडक्शन कंटिन्युअसली एका कंटिन्युअस फ्रिक्वेन्सीने होत असतं किंवा ते खूप जास्त दॅट इज अ कंटिन्युअस प्रोसेस की एखादा ॲनिमल जो आहे त्याची स्पीशीज आहे बाय दी रिप्रोडक्शन दे जस्ट लाईक दे गिव्ह बर्थ टू दर यंग वन्स त्यांच्या लहान मुलांना जस्ट लाईक देमसेल्स दे गिव्ह द बर्थ टू दॅर यंग वन्स. मग याच्या अकॉर्डिंगली त्याने सांगितलेलं की प्रत्येक ॲनिमल जो आहे ओके त्याच्यामध्ये ना चेंजेस होत असतात. सो हे चेंजेस जसं मी सांगितलं की अकॉर्डिंग टू द चेंजिंग एन्व्हायरमेंट दे चेंज देमसेल्स ऑर द चेंजेस ऑकर इन दर बॉडी. आता हे जे बॉडीमधले चेंजेस आहेत ना याच्यामध्ये पण याच्या व्यतिरिक्त अजून बरेच रिझन्स आहेत किंवा असे याच्या पलीकडे अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यावरती त्यांचं डिपेंडन्स आहे त्यांचा एक्झिस्टन्स आहे. ओके की आता दुसरीकडे बघा तुम्ही जर बघितलं तर ॲक्च्युअलमध्ये ॲनिमल्स जे आहेत दे लिव्ह इन अ व्हेरी एक्स्ट्रीम वे. ओके की आता त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप असतं ॲनिमल्समध्ये खूप कॉम्पिटिशन असतं की हरिण जो असतो तो जगण्यासाठी धावतो राईट आणि आपण जर का वाघ बघितलं तर तो पण जगण्यासाठी धावतो. बट दोघांचं पण इंटेन्शन काय दोघांचं इंटेन्शन सेमच आहे. दे बोथ वॉन्ट टू सेव्ह देअर लाईफ. बट तो जो हरिण आहे तो लाईफ कशा प्रकारे सेव्ह करतो बाय सेव्हिंग हिज लाईफ बाय नॉट गेटिंग किल्ड. ओके तो कशापासून वाचतोय की कोणाचा खाणं नको बनायला ओके कोणाचा हंगरचा शिकार नको बनायला म्हणून तो धावतोय आणि त्याच्या पाठीमागे जो वाघ धावतोय किंवा आपण लायन जो धावत असेल टायगर लायन जो पण धावत असेल तो कशासाठी धावतोय तो पण जगण्यासाठीच धावतोय. बट का कारण की त्याला भुकेने नाही मरायचं. ओके सो देर इज अ कॉम्पिटिशन इन एव्हरी थिंग लाईक प्लांट्समध्ये पण बघायला गेलं तर त्यांच्यामध्ये पण कॉम्पिटिशन आहे की तुम्ही जर का वेली वगैरे बघायला गेलं तर त्या वेली ज्या असतात त्या सर्वात उंच झाडावरती सर्वात आधी लागणार. ओके का कारण की किंवा तुम्ही बघाल की उंच झाडावरची जी वेल आहे ती जास्त टाइम जगते कारण की ती वरती गेल्यानंतर त्याला सनलाईट खूप जास्त भेटणार. ओके जेवढं जास्त वरती जाणार तेवढी त्याला सनलाईट जास्त भेटणार एक्सपोजरमध्ये गेल्यानंतर. पण जर का छोटी मोठी झाडं असतील तर ते सनलाईटला जास्त जाऊ शकत नाही. एखादं मोठं झाड आहे की तुम्ही जंगल बघितलं आणि जंगलमधलं एक सर्वात मोठं झाड आहे त्याच्यावरती तुम्ही बघाल जर वेली तर त्या एकदम ग्रीन असतात. बाकीच्या झाडांवरती तुम्हाला ग्रीनरी जास्त दिसणार नाही. ओके त्या वेली तुम्हाला जास्त दिसणार नाही. दॅट सो यांच्यामध्ये पण कॉम्पिटिशन झालं. सो सिमिलरली हे जे कॉम्पिटिशन्स आहेत हे सगळ्याच ऑर्गॅनिझम्समध्ये आपल्याला बघायला भेटतात. मग
दॅट इज नॉट दी ओनली थिंग दॅट लीड्स टू दी एव्होल्युशन किंवा दॅट लीड्स टू दी सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. ते फक्त तेच ऑर्गॅनिझम आता आपण बोलू की पुढे कॅरी फॉरवर्ड होऊ शकतात, तर तसं पण नसतं. आपण बघतो की चीता जे पहिले होते आता ते एक्सटिंक्ट झालेले. असे बरेच ॲनिमल्स आहेत जे आधी होते बट नाव दे आर एक्सटिंक्ट, ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. राईट. सो द रिझन बिहाइंड दॅट इज दे वर नॉट एबल टू सर्वाइव्ह दी चेंजिंग एन्व्हायरमेंट. ओके, लोकांनी शिकार केला, ते शिकार होण्यापासून वाचू शकले नाही आणि देअरफॉर दे डाईड किंवा पोल्युशनमुळे डिफॉरेस्टेशनमुळे ते मेले. सो अशा वेगवेगळे फॅक्टर्स आहेत किंवा त्यांना खाणं नाही भेटलं म्हणून ते मेले. असे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे दे गॉट एक्सटिंक्ट, दे गॉट पेरिश्ड. नाउ द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट इज नॉट द ओनली रिझन दॅट लीड्स an animal फॉर फर्दर एक्झिस्टन्स. याच्या पुढे पण एक नॅचरल सिलेक्शनची थेअरी येते. सो नॅचरल सिलेक्शन अकॉर्डिंग टू चार्ल्स डार्विन, नॅचरल सिलेक्शन म्हणजे काय असतं की नेचर काही ॲनिमल्सना, काही ऑर्गॅनिझम्सना, मग ऑर्गॅनिझम्स कुड बी अन ॲनिमल, अ प्लांट और एनी अदर थिंग, अ स्मॉल मायक्रो ऑर्गॅनिझम. मग जे नेचर ज्या ऑर्गॅनिझमना सिलेक्ट करतो पुढे जगण्यासाठी, ओके, अकॉर्डिंग टू दिस द नेचर इट सिलेक्ट सम ऑर्गॅनिझम्स टू गो फर्दर. ओके, त्याच ऑर्गॅनिझम्सना तो पुढे जगू शकतो आणि बाकीच्या ऑर्गॅनिझम्स काय होतील ते पूर्णपणे नष्ट होऊन जातील, दे विल गेट पेरिश्ड. राईट. सो दिस इज व्हॉट द थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन सेज. ओके, सो देयर इज अ सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. सर्वायवल ऑफ द फिटेस्ट काय सांगतं की जे ॲनिमल फिट आहे टू फेस द चेंजिंग एन्व्हायरमेंट, दोज आर द ओनली ॲनिमल्स दॅट कॅन सर्वाइव्ह फर्दर द चेंजिंग एन्व्हायरमेंट. जे आता हे एन्व्हायरमेंटल चेंजेस म्हणजे काय असू शकतं, दे कुड बी आयदर जॉग्राफिकल चेंज, देर कुड बी आयदर एनी सॉर्ट ऑफ लाईक कॅलॅमिटीज किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे पण चेंजेस, क्लायमॅटिक चेंज येऊ शकतात, ॲटमॉस्फेरिक चेंजेस येऊ शकतात. मग या चेंजेसना जो कोण सर्वाइव्ह करेल त्याच्या अकॉर्डिंगली सर्वायवल ऑफ द फिटेस्टनुसार या चेंजेसना जो कोण अक्वायर करेल, जो कोण यांना मात देईल तोच पुढे सर्वाइव्ह करू शकतो. Then comes the natural selection. Natural selection आता सांगितलं मी की nature selects some animals or some plants or some organisms in short, and these are the only organisms that that survive further, जे पुढे survive करू शकतात. Okay. So according to this theory of natural selection, now accordingly initially there were many things की बऱ्याच गोष्टी असतात स्टार्टिंगला त्या प्रूव्ह झालेल्या किंवा स्टार्टिंगला ही जी थिअरी आहे ही खूप जास्त फेमस होती, सर्वायवल ऑफ द फिटेस्ट अँड दिस थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. चार्ल्स डार्विनला बरेच सक्सेस भेटले त्याच्यामुळे. बट अगेन देर कम्स दी फ्लॉ. आता त्याच्यामध्ये काही फ्लॉज होते जे सायंटिस्टने सांगितले, काही सायंटिस्टने, अँड द फ्लॉज वर नॅचरल सिलेक्शन इज नॉट दी ओनली फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर द इव्होल्युशन. नॅचरल सिलेक्शन हा फक्त एकच फॅक्टर नाही आहे की जो एव्होल्युशनला रिस्पॉन्सिबल आहे. ओके, त्याच्यामध्ये वेगवेगळे गोष्टी येऊ शकतात. राईट. फक्त नॅचरल सिलेक्शन आपण बोलू शकत नाही की हां नेचरने सिलेक्ट केलंय म्हणून त्यांच्यामध्ये चेंजेस होतील. ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये चेंजेस नाही झाले त्याला नेचरने सिलेक्ट नाही केले, पण त्यांच्यामध्ये पण थोडेफार तरी चेंजेस झाले असतील. राईट. सो दॅट इज दी अदर थिंग. देन Darwin did not mention any explanation about useful and useless modification. आता याच्यामध्ये युजफुल आणि युजलेस मॉडिफिकेशनचं अजिबात काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नव्हतं सर्वायवल किंवा ओरिजिन ऑफ स्पीशीज या बुकमध्ये, की काही ॲनिमल्सचे जे युजफुल मॉडिफिकेशन आहे किंवा युजलेस मॉडिफिकेशन असेल. मोस्टली युजफुल मॉडिफिकेशन जर का तो दिलं पण असतं. मेन पॉईंट्स होते युजफुल मॉडिफिकेशनचे की काही ॲनिमल्समध्ये युजफुल मॉडिफिकेशन झाले, जसं एलिफंट लाईक ॲसेड. एलिफंटच्या अंगावरती पहिले फर होते जेव्हा तो मॅमथ होता आईस एजमध्ये. सो नंतर मग ते कमी होत गेले, हे मॉडिफिकेशन झालं, हे युजफुल मॉडिफिकेशन झालं. बट आपल्यामध्ये युजलेस मॉडिफिकेशन आहे इयर पिन्नाचं, बरोबर. मग हे याचं एक्सप्लेनेशन तो देऊ शकला नाही. ओके, these explanations were not given and therefore it was not given or it was not approved globally. Further, there is the last one. There is no explanation about slow changes and abrupt changes. Okay, slow changes किंवा abrupt changes असेल तर याच्याबद्दल काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नव्हतं. ओके, की अचानक जर का काही चेंज झालं किंवा त्याच्यामध्ये जर का स्लोली काही चेंजेस झाले किंवा फास्ट एकदम ते चेंजेस झाले तर त्याच्याबद्दल काहीच मेन्शन केलं नव्हतं. ओके, ऑर्गॅनिझम्सबद्दल. Irrespective of all these objections, Darwin's work on natural evolution has been a milestone. तरी पण त्याचं जे वर्क आहे ते एक माइलस्टोन कन्सिडर केलं जातं. नाउ मूव्हिंग ऑन फर्दर, सो दिस दी डार्विन्स थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आपण आता बघितल्या त्याच्या पुढे आपण बघितलं तर लॅमार्किझम इज वन ऑफ द टॉपिक जे एव्होल्युशनला लीड करतं असं म्हणतात.
नाव अकॉर्डिंग टू लॅमार्किझम मध्ये काय होतं की एखादा ॲनिमल जो असेल तो एखादा ॲनिमल त्याच्या लेझीनेस किंवा त्याच्या हॅबिटमुळे जेव्हा त्याच्यामध्ये चेंजेस होतात, त्याच्या बॉडीमध्ये फिजिकल चेंजेस होतात, त्यावेळेला त्याला बोलतो आपण लॅमार्किझम. ओके, की फॉर एक्झाम्पल तुम्ही सपोज देर इज एखादा जिमवाला माणूस आहे, तर त्या जिममध्ये जाणारा माणूस जो आहे तो सपोज बॉडी बनवतोय. ओके, मग त्याला ती सवय झालेली आहे, बरोबर, त्याला सवय झालेली आहे. तुम्ही जर का त्याला 10 kgचा वेट, आता तो एकदम एक आर्नोल्ड आहे सपोज, ओके, इज अ बॉडी बिल्डर, तो बॉडी बिल्डर आहे आणि त्याला जर का तुम्ही 10 किलोचं वेट उचलायला सांगितलं आणि जर का शोल्डर किंवा काहीतरी मारायला सांगितलं तर ही विल बी इझिली बी एबल टू लाईक डू दॅट स्टफ, राईट. पण ते जर का आपण करायला गेलो तर पहिल्याच दिवशी जिमच्या वी वोंट बी एबल टू डू दॅट. वाय? बिकॉज ही इज युज्ड टू इट, तो यूज झालेला आहे त्या गोष्टीला. ओके, तुम्ही जर का एखादा फास्ट बॉलरला तुम्ही सपोज जसप्रीत बुमराहला जर का 120 km/hच्या स्पीडने बॉल फेकायला लावलं तर त्याला तो यूज झालेला आहे, बरोबर. सो ही नॉर्मली पण त्याने बॉल फेकला तरी नॉर्मल स्पीड पण त्याची 120 km/hच्या स्पीडच्या पेक्षा जास्त त्याचा बॉल फास्ट जाऊ शकतो, तो फास्ट बॉलर आहे म्हणून. ओके, सो ही इज यूज टू इट. त्याने प्रॅक्टिस करून त्याच्या हाताला सवय झालेली आहे की त्याचा हात स्विंग झाल्यानंतर तेवढाच फास्ट तो बॉल जाणार आहे, बरोबर. रोहित शर्माला तुम्ही लोअर बॉल दिला की तो कट मारणारच आहे, बरोबर, की तो फुल शॉट मारणारच. त्याला ती सवय झालेली आहे की लोअर बॉल आला की मग त्याला फुल शॉट मारणार तो. सो ही इज यूज टू इट. दीज पीपल आर यूज टू इट. सिमिलरली त्यांनी काय सांगितलं की जेव्हा काही ॲनिमल्समध्ये जेव्हा काही चेंजेस होतात की जेव्हा त्यांच्या हॅबिट्समुळे की कंटिन्युअसली ती हॅबिट त्यांना लागलेली आहे आणि त्या हॅबिटमुळे त्यांच्या बॉडीमध्ये जेव्हा चेंजेस होतात तेव्हा त्या चेंजेसना आपण म्हणतो लॅमार्किझम. आणि दिस लीड्स टू एव्होल्यूशन अकॉर्डिंग टू Jean Baptiste Lamarck. Okay, so that is one of the reason again. So it could be said as the changes that are made in the physicalness of an organism due to its laziness or its habit is known as the Lamarckism. For example, आता त्यांनी सांगितलेलं की जिराफची जी मान आहे ती पहिल्यांदा मे बी लहान होती आणि नंतर मग त्याला सवय होती की उंच एखादी झाड असेल त्याचे लीव्स खायचे, मग ते उंचवून त्याची मान जी आहे ते उंच झाडांवरचे लीव्स खाऊन त्याच्यावरती ताण आला आणि म्हणून ती लॉंग नेक जी आहे ती लॉंग झाली. ओके, दॅट वॉज वन एक्झाम्पल दॅट ही गेव. देन हे खूप जास्त जनरेशनसाठी झालं. हे एकदाच झालं का? आपण जर का असं गेलं तर आपली मान परत पटकन मोठी होणार आहे का जर का वरती खेचली तर? नाही. सो ही सेड दॅट ही जी जिराफची मान आहे पहिल्यांदा फर्स्ट जनरेशन मध्ये मे बी जिराफ ताणत होता आणि नंतर मग ती मान मोठी होत गेली. अकॉर्डिंग जनरेशन वाईज ती मान मोठी होत गेली. ओके, जसं जसं जिराफची ती हॅबिट वाढत गेली तशी. ओके, प्रत्येक जनरेशन वाईज त्याची जी मान आहे ती मग मोठी होत गेली. त्यानंतर मग द सेकंड एक्झाम्पल इज गिवन एज फॉर द ऑस्ट्रिच अँड एमू. त्यात एक्झाम्पल एक ॲन स्मिथचं पण दिलेलं. जर का तुम्ही एक लोहार बघितलं तर लोहारचे जे शोल्डर आहेत एकदम दगडासारखे झालेले असतात. का? त्याचं कामच आहे ते ठोकायचं, ठाप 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 ठाप. तो ठोकत राहिला की मग त्याचे मसल्सवरती तो स्ट्रेन येतो अँड देअरफॉर हिज दोज मसल बिकम स्ट्रॉंग ऑफ हिम, राईट. मग दॅट इज वन रिझन. मग सिमिलरली त्याच्यात जे हे पण एक लॅमार्किझमच झालं, त्याच्यामध्ये चेंजेस जे झाले ते. त्यानंतर मग त्याने सांगितलं की ऑस्ट्रिच आणि इमूचे जे विंग्स आहेत ते त्यांनी कधी यूजच नाही केले. ओके, ऑस्ट्रिच अँड इमू जे काय दीज आर बर्ड्स, त्यांना विंग्स आहेत बट त्यांनी कधी यूजच नाही केले ते विंग्स अँड देअरफॉर नाव दे आर नॉट एबल टू फ्लाय. जरी त्याने आता यूज करायला बघितले तरी ते फ्लाय करू शकत नाही. जनरेशन वाईजच त्यांनी ते कधी वापरलेच नाही अकॉर्डिंग टू हिम. ओके, अँड नाव दे वोंट बी एबल टू फ्लाय नाव. ओके, देन ही सेड दॅट स्वॅन आणि डक जे असतात यांनी पाण्यामध्ये राहून त्यांचे जे पाय आहेत ते स्विमिंग करण्यासाठी शिकले गेलेले आहेत. ओके, किंवा स्विमिंग शिकण्यासाठी त्यांचे पाय त्याच्यात मॉडिफाय झालेले आहेत. ओके, की ते पाण्यात राहून पहिल्यांदा मे बी त्यांचे पाय असे नव्हते, तर पाण्यात राहून जेव्हा त्यांनी स्विमिंग शिकली सो हळूहळू करून त्यांनाच ते यूज टू होण्यासाठी त्याचे पाय जे आहेत ते तसे झालेले आहेत. वेब टोज जे आपण बोलतो त्यांचे, फ्रॉग किंवा यांचे. ओके, सो ते तसे झालेले आहेत त्या टाईपमध्ये. देन ही सेड फॉर दी स्नेक्सचे जे लेग्स होते, मे बी स्नेक्सला आधी लेग होते ही सेड, बट नाव snakes doesn't have legs because they have the habit to burrow. त्यांनी खड्डा करण्याची त्यांची हॅबिट आहे
अँड त्यांनी फक्त सरपटण्याची त्यांची जी हॅबिट आहे त्या हॅबिटमुळे त्यांनी त्याचे लेग्स जे आहेत ते लूज करून टाकले. मग हे जे चेंजेस आहेत हे जनरेशन टू जनरेशन होत गेले आणि नंतर मग हळूहळू करून त्यांचे जे ऑर्गन्स आहेत ते कमी होत गेले, नष्ट होत गेले. काही ऑर्गन्समध्ये मॉडिफिकेशन दिसले, जसं ते जे स्वॅन आणि डकचे जे लेग्स आहेत त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन बघितले आपण. त्यानंतर मग जिराफची जी मान आहे त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन बघितलं आपण. काही ऑर्गॅनिझम्स जे आहेत त्यांचे जे ऑर्गन्स आहेत तेच पूर्णपणे नष्ट झाले, जसं लेग्स ऑफ द स्नेक ते नष्ट झाले पूर्ण. इवन दॅट इज अकॉर्डिंग टू हिम दी लॅमार्किझम और एव्होल्युशन. अँड दी अदर थिंग इज फॉर इमू और ऑस्ट्रिच, काही ऑर्गन्स जे आहेत ते आता वर्क करू शकत नाही, कारण की ते कधी जनरेशनसाठी बऱ्याच जनरेशनसाठी त्या ऑर्गॅनिझम्सनी यूजच नाही केलेले आहेत. सो दॅट इज अनदर पार्ट ऑफ लॅमार्किझम. ओके, आता हे लॅमार्किझमची जी थिअरी आहे ही आधी तर वाईडली ॲक्सेप्ट झाली, नंतर मग त्याला काही ड्रॉबॅक्स पण आले. द ड्रॉबॅक्स वर समवॉट लाईक दिस: डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गन्स ड्यू टू स्पेसिफिक ॲक्टिव्हिटीज और द डिजनरेशन ड्यू टू नो यूज ॲट ऑल वॉज वाईडली एक्सेप्टेड, बट ट्रान्सफर ऑफ दोज कॅरेक्टर्स. आता हे जनरेशन हे तर ठीक आहे की सपोज एखादी ऑस्ट्रिच जी आहे ते ऑस्ट्रिचचं विंग तो फडफड करू शकत नाही, कारण की त्यांनी यूज नाही केले कधी. ओके, बट इफ यू सी दिस, the these characteristics cannot generate from one generation to the other. They cannot be passed. Okay, हे inheritance मध्ये जाऊ शकत नाही. That's because it's simple की जर का तुम्ही एखादं if there is a father who is a bodybuilder, एक father जो आहे suppose he is a bodybuilder, तर त्याचा जो मुलगा आहे, ओके, तो मुलगा पण बॉडी बिल्डरच होईल असं काहीच नाही आहे, राईट? किंवा तो जो मुलगा आहे तो पण तशीच बॉडी घेऊन 6 पॅक्स घेऊन जन्माला येईल असं काहीच नाही. ओके, की सचिन तेंडुलकरचा जो मुलगा आहे, ओके, तो पण सचिन तेंडुलकर सारखाच 6 मारेल किंवा सेंचुरीज मारेल असं काहीच नाही आहे. ओके, सो हे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत सो ते पेरेंट्स मधून ऑफस्प्रिंग्स मध्ये कधी जातात जेव्हा त्यांच्यात ऑलरेडी ते कॅरेक्टरिस्टिक्स असतात. त्या पेरेंट्स मध्ये ऑलरेडी जर का ते कॅरेक्टरिस्टिक्स असतील, ओके, तर ते पुढे जातात, पास होतात. ओके, इट्स लाईक अँसेस्ट्री असते. अँसेस्ट्री म्हणजे गुण असतो एक मागच्या जनरेशनचा जो पुढे जातो, काय बोलतो त्याला, पिढ्यानपिढ्या पुढे फॉरवर्ड होत जातो ना ते. सो दीज कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये जर का कोणीतरी चेंजेस केले, ओके, तर त्याच्यामुळे पुढे फरक पडेल असं काही नाही, राईट? ही एकाला जर का मध्ये तुम्हाला जर देर इज अ बऱ्याच लोकांना म्हणजे एक जनरेशन चालू आहे आणि त्या जनरेशन मधल्यामध्ये जर का एकाला क्रिकेटचा शौक आला तर पुढे येणाऱ्या जनरेशन मध्ये सगळ्यांनाच क्रिकेटचा शौक असेल असं काहीच नाही, राईट? सो दॅट इज अगेन दे ड्रॉबॅक की आता त्याने सांगितलं की सपोज एक जिराफ जो होता त्याला जर का मान उंचावून जर का खायची सवय होती तर ते कॅरेक्टर पुढे फॉरवर्ड होईलच असं नाहीये. ओके, सो दॅट वॉज किंवा नाही होणार, बेसिकली दॅट डजंट हॅपन. So this was the drawback of the Lamarckism theory. Okay, and therefore it was rejected. So it had been verified many times that modification brought in the use in us are not transferred to next generation, and thereby Lamarck's theory was disapproved. जसं मी सांगितलं होतं की प्रूफ झालेलं आपल्यामध्ये जे नंतर मॉडिफिकेशन्स होतात त्या मॉडिफिकेशनमुळे पुढच्या जनरेशनवरती काहीच फरक पडत नाही. ओके, so that theory of Lamarckismची जी theory आहे Lamarckची, that was disapproved then. Now the living organism can transfer the characters which it has acquired to the next generation, and this is called as the ancestry of acquired characters. याला आपण ancestry of acquired characters बोलतो की काही कॅरेक्टर्स जे आहेत जे एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला आहेत ते तो पुढे कॅरी फॉरवर्ड करू शकतो आणि या कॅरेक्टरिस्टिकला आपण बोलतो the ancestry of acquired characters. Right, so this is another evidence, you can say. This is also one of the evidence of the evolution, but these were disapproved. की डार्विन्स नॅचरल थिअरी जी होती, त्यानंतर मग लॅमार्किझम जो आहे हा पहिल्यांदा जेव्हा त्यांनी प्रपोज केले त्या सायंटिस्टने तेव्हा तो वाईडली एक्सेप्ट झाला, बट त्यानंतर काही फ्लॉज आले आणि म्हणून त्या डिसअप्रूव्ह झाल्या थिअरीज. द नेक्स्ट वन इज स्पेसिएशन. स्पेसिएशन मध्ये काय होतं, नवीन स्पीशीज ज्या आहेत त्या फॉर्म होतात. ओके, एका स्पीशीमुळे किंवा एखाद्या जुन्या स्पीशीमुळे जेव्हा त्यांच्यामध्ये काही चेंजेस होतील त्या चेंजेसमुळे एक नवीन स्पीशीज फॉर्म होते. ओके, पुढे जाणं, पण हे लगेचच्या लगेच होत नाही, दे टेक अ लॉट ऑफ टाइम.
मे बी thousands and millions of years it could take, right? So त्याच्यामध्ये जे चेंजेस होतात that is called as the speciation, त्याला आपण speciation असं म्हणतो. So this formation of new species of plants and animals is the effect of evolution. हे पण evolutionचा इफेक्ट आहे की जे नवीन नवीन स्पीशीज तयार होतात प्लांट्स आणि ॲनिमल्सचे, हे सगळं कशामुळे होतं? दिस इज ऑल बिकॉज ऑफ द evolution itself. Now the species is the group of organisms that produce fertile individual through the natural reproduction. आता हे fertile individual असतात. fertile individual म्हणजे काय असतं की असे इंडिव्हिज्युअल्स जे पुढे अजून त्यांच्यासारखेच इंडिव्हिज्युअल क्रिएट करू शकतात. तर अशा प्रकारचे स्पीशीज काय असतात की अशा प्रकारचे ऑर्गॅनिझम्सना ते बर्थ देतात. ओके, ऑफस्प्रिंग्सना ते बर्थ देतात. आता याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, काही जे ऑर्गॅनिझम्स असतात त्यांच्यामध्ये चेंजेस होतात. जसं जेनेटिकली चेंजेस झाले, जसं आपण बघितलं की सपोज जसं 9th स्टँडर्डमध्ये आपण बघितलेलं म्युटेशनमध्ये काय होतं की तुमचा जो ट्रिपलेट कोडॉन आहे त्या ट्रिपलेट कोडॉनमध्ये एखादा जर का किंवा प्रोटीन्समध्ये जसं चेंजेस झाले, प्रोटीन कोडमध्ये जसे चेंजेस होतात त्याच्या अकॉर्डिंगली जे DNA आहे तो त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस होतात आणि म्हणून एक म्युटेशन तयार होतो. ओके, सिकल सेल ॲनिमिया आपण बघितलेलं. हा सिकल सेल ॲनिमिया जो आहे तो पुढे फॉरवर्ड होऊ शकतो. ओके, दिस कॅन फॉरवर्ड लाईक फर्दर इफ ॲट ऑल, जर का तो पुढे जात गेला तर तो पुढे फॉरवर्ड होऊ शकतो. दिस इज नॉट ॲक्च्युअली द इनहेरिटेड डिसीज, ओके, बट इट कुड हॅपन फ्रिक्वेंटली, राईट? सो दिस इज वन ऑफ द यू कॅन से एक्झाम्पल ऑफ द एव्होल्युशन. हा पण एक एव्होल्युशनचा एक एक्झाम्पल आपण बोलू शकतो, राईट? सो याच्यात जे स्पीशीज आहेत त्यांच्यामध्ये चेंजेस कशामुळे होतात? द चेंजेस दॅट टेक्स प्लेस ड्यू टू दॅट जॉग्राफिकल चेंज झाला, म्हणजे त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टींमध्ये चेंजेस झाले की मग त्यांच्यामध्ये पण हळूहळू करून चेंजेस होतात. जसं अगेन आय विल से दॅट द सेम क्लायमॅटिक चेंज जसं होतं, पहिल्यांदा खूप जास्त हे असायचे, बर्फ पडायचा, म्हणून आधीचे ॲनिमल्स जे होते त्यांच्यावरती फर होते, नंतर मग त्यांच्यात चेंजेस होत गेले, राईट? सो आताचे जे ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये फर तुम्हाला दिसत नाही जास्त. नेक्स्ट इफ यू सी त्यांच्या फूडमध्ये चेंजेस झाले आणि म्हणून अगेन दॅट थिंग हॅपन. सो ॲनिमल्स जसे आपण, ओके, आपल्याला किंवा ह्युमन्स त्यांना आधी जेव्हा ते एप्स होते मे बी त्यांना फ्रूट्स खायची सवय होती, नंतर मग त्यांना शिकार करायला लागले ते, सो त्यांना लाईक नॉनव्हेज खायची पण हौस लागली. सो दॅट इज लाईक एक हे झालं, यु नो, फूडमुळे चेंजेस झाले त्यांच्यात. सो द एव्होल्युशन बिगॅन देन, त्याच्यामध्ये एव्होल्युशन होऊ शकतं, फूडमुळे एव्होल्युशन होऊ शकतं. त्यानंतर मग जॉग्राफिकल चेंजेसमुळे एव्होल्युशन होऊ शकतं की सपोज एक ॲनिमल आहे, जसं सपोज साऊथ आफ्रिकामधले जे ॲनिमल्स आहेत आणि आपल्याकडचे जे ॲनिमल्स आहेत, ओके, इफ यू सी देर आर टू सिमिलर ॲनिमल्स, बट त्यांच्यामध्ये त्यांच्या फूडमध्ये चेंजेस असू शकतात, ओके, किंवा त्यांच्यामध्ये थोडेफार चेंजेस असू शकते की तुम्ही जर का जर्मन शेपर्ड जे आहेत, आता जर्मन शेपर्ड म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जर्मनीवरून नाही आलेले आहेत, बट तुम्ही जर का बाहेरचे कुठले डॉग स्पीशीज बघितला आणि जर का आपल्या इकडचा एखादा डॉगचा स्पीशी बघितला तर त्यांच्यामध्ये चेंजेस तुम्हाला बघू शकतो आपण, राईट? सो सेम स्पीशी, बट त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस कशामुळे दिसतात? त्या जॉग्राफिकल चेंजेसमुळे, बरोबर? तिकडचे जे क्लायमेट आहे ते वेगळे आहे, तिकडचे जे वातावरण आहे ते वेगळं आहे, त्यांना फूड जे भेटतं ते वेगळे आहे, आपल्याकडचे त्याच गोष्टी वेगवेगळ्या आहेत, सिमिलर नाही आहे. सो देअरफॉर त्यांना जे मे बी लागतं, त्यांना जो क्लायमेट लागतो मे बी तो इथे सर्व्हाइव्ह करू शकत नाही, बरोबर? आणि म्हणून मग त्यांच्यामध्ये चेंजेस होतात, काही लाईक पर्टिक्युलरली काही चांगले चेंजेस होतात, अँड देअरफॉर the evolution begins. So this is one of the reason for again the evolution, speciation. Other than that, genetic variation is also responsible for formation of new species from earlier one. Genetic जे reproduction असतं, जीन्स जे असतात एका लाईक पेरेंट्समधून ऑफस्प्रिंगला ट्रान्सफर होतात, बरोबर? त्या जीन्समध्ये जर का काही चेंजेस झाले तर ऑब्व्हियसली पुढचे जे जनरेशन येणार आहे त्यांच्या जीनमध्ये पण चेंजेस होऊ शकतात, राईट? सो आधीचे जे आहेत त्यांच्यामध्ये वेगळं आहे, पुढचे जे आहेत त्यांच्यामध्ये वेगळं आहे, सो तिथे पण एव्होल्युशन झालं एक प्रकारे. Now besides geographical and reproductive changes are also responsible. त्याच्यात other than this geographical आणि reproductive changes जे आहेत त्याच्यामध्ये पण त्यांच्या चेंजेसमुळे पण
एखाद्या ऑर्गॅनिझम मध्ये चेंज होऊ शकतो, येणाऱ्या जनरेशन वाल्या ऑर्गॅनिझम मध्ये चेंज होऊ शकतो. सो दिस ऑल अबाउट स्पेसिएशन. सो इथपर्यंत आपण बघितलं दिस इज ऑल अबाउट दी एव्होल्युशन. आणि हा ओव्हरऑल एव्होल्युशन आहे. दिस इज नॉट जस्ट अबाउट ह्युमन ऑर ॲनिमल्स, दिस इज अबाउट प्लांट्स एज वेल. हे प्लांट्स मध्ये पण एव्होल्युशन आपण बघू शकतो. ओके, आधीचे जर प्लांट्सचे तुम्ही रिमेन्स बघितले, आताच्या प्लांट्सचे जर तुम्ही रिमेन्स बघितले तर तुम्हाला खूप जास्त फरक दिसून येईल. अँड दिस इज बिकॉज ऑफ द एव्होल्युशन. आधीचे जे प्लांट्स आहेत मे बी काही सर्व्हाइव्ह करू शकले नाही, ते एक्सटेंड झाले पूर्णपणे. आताचे प्लांट्स आहेत ते सर्व्हाइव्ह करतात कारण की त्यांनी चेंजेसना अडॅप्ट केलेले. ओके, त्यांच्यामध्ये काही युजफुल चेंजेस झालेले, राईट? किंवा दॅट कुड बी एनी अदर रिझन, वेगवेगळे रिझन्स असू शकतात त्यांच्या सर्व्हायवलमध्ये, बरोबर? सो दिस इज ऑल अबाउट द एव्होल्युशन ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स. याच्या पुढे आपण बघणार आहोत ह्युमन एव्होल्युशन, की आपलं एव्होल्युशन कसं झालं ह्युमन्स, राईट? दिस इज इट फॉर नाउ.